वालीची भाजी करण्याची दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे। ही वालीची भाजी करण्याची टिपिकल पद्धत आहे। त्यासाठी मी 2 जुडी वाली म्हणजे साधारण 12 ते 15 वाली नीट करून घेतलेले आहेत व पाण्यात भिजवत ठेवलेले आहेत। म्हणजे पाण्याने एकदा आपण या स्वच्छ धुवून घेणार आहोत। वालीची भाजी करण्यासाठी लागणारे अन्य साहित्य: एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे। त्यातील थोडासा कांदा बाजूला ठेवायचा आहे आणि राहिलेला कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत। तसेच फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतलेले आहे। 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा हिंग घेतलेला आहे। चवीप्रमाणे गूळ आणि मीठ, पाव वाटी ओल्या नारळाचं खोबरं, 3 हिरव्या मिरच्या आणि 12 ते 15 मिरी घ्यायचे आहेत आणि 1 मोठी वाटी पाणी। हाय फ्लेमवर एक कढई गरम करायला ठेवायची आहे। कढई गरम झाल्यावर यात 2 मोठे चमचे तेल घालायचे आहे। तेल गरम झाल्यावर यात मोहरी घालायची आहे आणि मोहरी तडतडली की लगेचच हिंग घालायचं आहे। आता लगेचच यात कांदा घाला। कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। कांदा मऊ होईल तोपर्यंत परतून शिजवून घ्यायचा आहे। वाली घालणार आहोत। वाली घालताना त्यातील पाणी घालू नये। एकदा अशा पद्धतीने वाली धुवून घेऊन आता आपण ह्या घालायच्या आहेत। आता यात 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे। गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि झाकण ठेवून भाजी शिजू द्या। ही वालीची भाजी करण्याची टिपिकल पद्धत आहे। म्हणजेच यामध्ये कांदा, मिरी व मिरचीचं खोबरं घालण्याची पद्धत आहे। त्यासाठी एका डिश मध्ये खोबरं घ्यायचं आहे। तसेच मगाशी ठेवून दिलेला थोडासा बारीक चिरलेला कांदा पण घ्यायचा आहे। सर्व मिरी घ्यायच्या आहे व हिरव्या मिरच्या। आता हे सर्व आपण ठेचून घेणार आहोत। अशा पद्धतीने कांदा, खोबरं, मिरची व मिरी सर्व ठेचून घ्यायचं आहे। तुम्ही हे मिक्सर मध्ये पण करू शकता। मिक्सर मध्ये जरासं वाटून घ्यावं। बारीक वाटून पेस्ट बनवू नये।
अशा पद्धतीने जाडसरच ठेचून घ्यायचं आहे, जास्त बारीक होई तोपर्यंत ठेचू नये। अशा प्रकारे कांदा, खोबरं, मिरी आणि मिरची ठेचून घेतलेली आहे। 4 ते 5 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आहे आणि भाजी वरचं झाकण काढायचं आहे। आता यामध्ये चवीपुरतं गूळ घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे। एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि यामध्ये ठेचून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं मिश्रण घालायचं आहे। अशा पद्धतीने हे मिश्रण घातल्यामुळे भाजी अधिकच टेस्टी लागते। यावर झाकण ठेवा। गॅसचा फ्लेम मीडियम करा आणि 2 मिनिटं खोबरं शिजेपर्यंत भाजी शिजू द्या। कांदा मिरीच्या खोबऱ्यामुळे भाजी शिजताना फार छान वास देखील येतो, त्यामुळे ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल, तेव्हा ही रेसिपी जरूर ट्राय करा। ह्या भाजीमध्ये मी हळद घातलेली नाही। हळद घालून देखील ही भाजी करता येते, पण ज्या मी 2 पद्धती तुम्हाला सांगितल्या आहेत त्यामध्ये हळद वापरली नाही। 2 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा आणि गरम गरम भाजी फुलक्यांसोबत सर्व करा।